Hi everyone, I'm Sandeep Desai from ashatutorials.in. In this tutorial, we are going to discuss about SHM as projection of UCM along any diameter. So what we are going to discuss? Simple harmonic motion as projection of UCM. Simple harmonic motion is projection of uniform circular motion along any diameter. So this point we are going to discuss here. So already we know that what we mean by simple harmonic motion. In simple harmonic motion, the body oscillates about the mean position with certain time. So that motion we call it as simple harmonic motion. And to say this motion as simple harmonic motion, we know आपल्याला काय माहित आहे की सिंपल हार्मोनिक मोशन आपण केव्हा म्हणतो जर त्या वस्तूवर ऍक्ट होणारा फोर्स आणि त्या वस्तूची डिस्प्लेसमेंट हे दोन्ही डायरेक्टली प्रोपोर्शनल बट अपोजिटली डायरेक्टेड असतील तर किंवा ऍक्सेलरेशन अशा मोशन मधलं जे ऍक्सेलरेशन असते इफ इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट बट their directions are oppositely directed, then that kind of motion we call it as simple harmonic motion. त्या मोशनला आपण काय म्हणतो SHM असं म्हणतो. मग आता आपल्याला इथे काय करायचं आहे की एखादा युनिफॉर्म सर्क्युलर मोशन करणारा ऑब्जेक्ट असेल. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय हे ऑलरेडी आपण रोटेशनल डायनामिक्स किंवा सर्क्युलर मोशन मध्ये आपण शिकलेलो आहोत. सो सपोज इथे आपण एक सर्कल कन्सिडर करूया ज्याचा सेंटर ओ आहे आणि एक पार्टिकल आहे सपोज आणि तो अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये या सर्कलच्या अलॉंग असा गोल फिरत असेल सर्क्युलर मोशन करत असेल. या सर्कलचे रेडियस लेट अस कन्सिडर दॅट वी हॅव ए इतकी आपण याची रेडियस कन्सिडर करूया. आणि इथे मला आता काय रिप्रेझेंट करायचं आहे की हा पार्टिकल ज्यावेळी ह्या सर्कलच्या अलॉंग असा गोल फिरत असतो त्यावेळी त्याचं जर आपण एखाद्या डायमीटरवर प्रोजेक्शन घेतलं. सपोज आता मी इथे ए बी हा याचा डायमीटर घेतो. याच्यावर जर मी प्रोजेक्शन घेतलं या पॉइंट पी हा म्हणजे हा पार्टिकल जसं पुढे जाईल अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये तो फिरणार आहे जसं पुढे जाईल तसं मी याचं जर प्रोजेक्शन या डायमीटरवर घेतलं तर ते प्रोजेक्शन सिंपल हार्मोनिक मोशन सारखंच टू अँड फ्रो अबाउट दिस मेन पोझिशन हलतंय किंवा त्याच्याशी असोसिएट आपण म्हणू शकतो की ऍक्सलरेशन आणि डिस्प्लेसमेंट हे डायरेक्टली प्रोपोर्शनल बट अपोजिटली डायरेक्टेड येतात आणि हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे मॅथमॅटिकली. सो पहिला मी थोडं डायग्राम मध्ये रिप्रेझेंट करून सांगतो तुम्हाला की हाऊ वी कॅन से इट परफॉर्म्स दॅट प्रोजेक्शन परफॉर्म्स SHM. याच्यासाठी काय करूया ना लेट अस टेक अ प्रोजेक्शन फ्रॉम दिस पॉइंट पी. आता सपोज पॉइंट पी सुरुवातीला पार्टिकल सपोज पी या ठिकाणी सुरुवातीला ऍट सर्टन टाइम t इक्वल टू 0 तो इथे आहे. आता याचं जर प्रोजेक्शन घेतलं मी सपोज या डायमीटरवर याचा अर्थ काय होतो की सुरुवातीला तो या ठिकाणी आहे सपोज याला आपण m म्हणूया. इफ आय टेक प्रोजेक्शन आणि हा m या पॉइंटचे आता या ठिकाणी मोशन कशी होते ऍज दिस पार्टिकल मूव्स अलॉंग दिस सर्कल ते आपण बघणार आहोत. सपोज आता हा पार्टिकल p पासून या ठिकाणी गेला सपोज इट ट्रॅव्हल सर्टन डिस्टन्स इन टाइम t आणि इथे गेला. आता इथून मी परत प्रोजेक्शन घेतलं सपोज या डायमीटरवर इथे. सो हा m पॉइंट इथून कुठे येईल नियर टू दिस सेंटर येईल. ज्यावेळी हा पार्टिकल बरोबर इथे y ऍक्सिस वर इथे येईल त्यावेळी प्रोजेक्शन घेतलं तर त्या m पॉइंटची पोझिशन कुठे येईल सेंटरला येईल सर्कलच्या. पुन्हा आपण तो पार्टिकल पुढे जसं जाईल तिथून जर आपण असं प्रोजेक्शन घेतलं तर या m ची पोझिशन अशी बदलत जाईल आणि जसा तो पुढे येईल सपोज ऍज इट ट्रॅव्हल अँड रिचेस टू दिस ए पॉइंट इथं आल्यानंतर ना m पॉइंटचं प्रोजेक्शन या डायमीटरवर म्हणजे तो इथेच येणार. पुन्हा तो पार्टिकल खाली जाईल तसं त्याचं प्रोजेक्शन घेतल्यानंतर परत हा पार्टिकल मीन पोझिशन म्हणजे ओरिजिन कडे जाईल या डायमीटरच्या सेंटर कडे जाईल सेंटर ऑफ सर्कल कडे जाईल. पुन्हा तो इथे आला बघा y ऍक्सिस वर बरोबर या डायगोनली अपोजिट पॉइंटला तर त्याचं प्रोजेक्शन इथं सेंटरला येईल आणि पुन्हा हा पार्टिकल जसं जसं पुढे इकडे या सर्कलच्या अलॉंग पुढे मूव्ह होत जाईल तसं त्याचं प्रोजेक्शन इथं घेतल्यानंतर हा पार्टिकल पुन्हा आहे त्या ठिकाणी इथे येईल आणि बी पर्यंत आल्यानंतर पुन्हा त्याचं इथे ऑसिलेशन कंप्लीट होणार. म्हणजे इफ आय टेक प्रोजेक्शन ऑन दिस डायमीटर
ऑफ दिस पार्टिकल विच इज परफॉर्मिंग UCM, तर त्या प्रोजेक्शन म्हणजे ज्यावेळी या पार्टिकलचं एक सर्कल फिरून कंप्लीट होत आहे त्यावेळी या प्रोजेक्शन आपण जो हा पॉइंट एम घेतलाय त्याचं एक ऑसिलेशन या डायमीटरवर काय होतंय कंप्लीट होतंय. सो डायग्रामॅटिकली आपल्याला हे इझिली लगेच समजून येईल की व्हॉट ॲक्च्युली इज द मीनिंग ऑफ SHM ॲज प्रोजेक्शन ऑफ UCM अलॉंग एनी डायमीटर. आता मग हे आपल्याला मॅथमॅटिकली प्रूव्ह करायचं आहे. सो हाऊ वी कॅन प्रूव्ह दॅट, लेट्स सी. Now to prove mathematically how SHM we can say that happens for projection for a particle performing UCM, आपण काय consider करूया? Let us consider a circle which has center O and radius A again, and suppose we have one particle initially at point P here. Let me say here it is present at time t equal to 0. So its position with respect to this x axis, हा जो x axis आहे आपण हे diameter consider करूया. Diameter of this actually circle, let us consider AB, on which I am going to draw a projection from this point P. आणि हा जो particle म्हणजे हा जो projection चा point आहे M, this perform SHM हे मला इथे दाखवायचं आहे, बरोबर आहे. सो सुरुवातीला हा जो particle P या ठिकाणी आहे तो रिप्रेझेंट करतो आपण पोझिशन वेक्टर OP नी, आणि सपोज दॅट मेक्स अन अँगल अल्फा विथ दिस एक्स ॲक्सिसशी तो अल्फा इतका अँगल करतो असं आपण म्हणूया. टाइम t 0 असताना तो इथे आहे. अँड इट इज परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन इन अँटी क्लॉकवाइज सेन्स विथ कॉन्स्टंट अँग्युलर वेलॉसिटी, लेट्स से ओमेगा. एक कॉन्स्टंट अँग्युलर वेलॉसिटी ओमेगानं तो जर सपोज असं गोल फिरत असेल या सर्कलच्या अलॉंग असं आपण कन्सिडर करूया. आता सपोज टाइम टी मध्ये हा पार्टिकल असा जसं गोल फिरालाय, पार्टिकल पी पासून सपोज तो इथे पी डॅश पर्यंत गेला सपोज इन टाइम टी. सो टाइम टी ला तो पी डॅश या ठिकाणी आला सपोज, मग त्याची पोझिशन मी रिप्रेझेंट करतो या ओ पी डॅश रेडियस वेक्टरनी किंवा पोझिशन वेक्टरनी. मग आता इथून इथे OP टू OP डॅश ही त्याची जी अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे ही मी रिप्रेझेंट करू शकतो थीटानी, आणि जी इक्वल टू मी काय लिहू शकतो ओमेगा टी, बिकॉज वी नो ओमेगा म्हणजे काय असते थीटा अपॉन टी असते. सो थीटा हा जो अँगल बरोबर आहे ना, OP पासून OP डॅश हा जो अँग्युलर डिस्प्लेसमेंट, ही जी अँग्युलर डिस्प्लेसमेंट असेल ती किती असणार आहे ओमेगा टी. मग आता इथे जर मी या P डॅश पॉइंट पासून परत प्रोजेक्शन घेतलं सपोज ऑन दिस डायमीटर AB, सो M पॉइंट हा इथून कुठे येईल ॲट दिस पोझिशन, इट विल कम ॲट दिस पोझिशन OM डॅश असं मी म्हणतो त्याला, बरोबर आहे. म्हणजे डिस्प्लेसमेंट या OM डॅश इतकी जी डिस्प्लेसमेंट आहे म्हणजे ह्या पार्टिकलची जी डिस्प्लेसमेंट आहे, आता जर आपण AB हे डायमीटर पाथ ऑफ SHM कन्सिडर केलं, O जर ओरिजिन कन्सिडर केला तर O टू M डॅश ही त्या पार्टिकलची किंवा प्रोजेक्शनची काय असणार आहे डिस्प्लेसमेंट. आता मग इथे या डायग्राम मध्ये ही डिस्प्लेसमेंट याचं मला रिलेशन लिहायचं आहे, तर मी हे कसं लिहिणार, तर इन ट्रायंगल दिस OM डॅश P डॅश, इथे मी लिहितो इन ट्रायंगल OM डॅश P डॅश, दिस इज अ राईट अँगल ट्रायंगल, राईट. मग आता याच्यामध्ये मी जर हा टोटल अँगल घेतला, अँगल P डॅश OM डॅश, अँगल P डॅश OM डॅश इज इक्वल टू मी किती लिहिणार बघा, बाय दिस डायग्राम इझिली वी कॅन एबल टू राईट इट इज ओमेगा टी प्लस अल्फा, बरोबर आहे. ओमेगा टी प्लस अल्फा इतका हा टोटल अँगल असणार आहे. आता मग हा अँगल जर आपल्याला माहित असेल तर मला सपोज आय वॉन्ट टू फाइंड आउट दिस एक्स फर्स्ट ऑफ ऑल, तर ती काढण्यासाठी मी काय करणार, आय विल टेक हिअर कॉस ऑफ ओमेगा टी प्लस अल्फा. या ट्रायंगल मध्ये मी जर कॉस ऑफ ओमेगा टी प्लस अल्फा घेतलं तर काय येणार बघा, कॉस ऑफ अँगल म्हणजे काय असते राईट अँगल ट्रायंगल मध्ये ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेन्यूस. सो ऍडजसंट साइड कोण आहे एक्स, राईट, एक्स ही ऍडजसंट साइड आहे, डिवायडेड बाय हायपोटेन्यूस कोण आहे O टू P डॅश हे अंतर, आणि हे काय रेडियस ऑफ दिस सर्कल इतका आहे, म्हणजे मी काय लिहू शकतो याला A असं लिहू शकतो. याच्यावरून x इज इक्वल टू काय ते बघा, x इज इक्वल टू A cos ओमेगा टी प्लस अल्फा, right. So this is, let's say, our first relation we have.
Now, as I got this relation for displacement, by this I can able to find out relation of velocity. मी velocityचं relation easily काढू शकतो याच्यावरून. Velocity म्हणजे काय? dx upon dt. सो जर मी याचं डेरिव्हेटिव्ह घेतलं सपोज आता d बाय dt ऑफ डिस्प्लेसमेंट काय आपली a cos ओमेगा t प्लस अल्फा, बरोबर आहे. सो याचं डेरिव्हेटिव्ह काय आहे ते बघा. सो v इज इक्वल टू a, रेडियस म्हणजे a इतकी घेतलेली ती कुठेही गेली तर बदलणार नाही. सो दॅट इज कॉन्स्टंट वी हॅव. सो ती मी बाहेर आहे तसं लिहितो. फक्त तुम्हाला कॉस ओमेगा टी प्लस अल्फा याचं डेरिव्हेटिव्ह लिहायचं आहे. काय येणार कॉस ओमेगा टी प्लस अल्फाचं डेरिव्हेटिव्ह? व्हॉट इज दॅट वी हॅव? इट इज मायनस यस साइन ओमेगा टी प्लस अल्फा इंटू ओमेगा. लक्षात घ्या, इंटू ओमेगा, बरोबर आहे. मग आता हेच मी परत रिराईट करतो. v इज इक्वल टू हे मायनस साइन बाहेर घेतो. सो मायनस दिस a अँड दिस ओमेगा लेट मी राईट फर्स्ट, आणि पुढे हे आपण लिहूया साइन ओमेगा टी प्लस अल्फा, बरोबर. आता ही झाली वेलॉसिटी. वेलॉसिटीवरून आता आपण काय करू शकतो? ऍक्सलरेशन. वी कॅन फाइंड ऍक्सलरेशन as acceleration means what we have dv by dt. So let us take derivative d by dt of velocity that we got here. काय velocity? minus a omega sin omega t plus alpha. So पुन्हा इथे तुम्हाला याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. काय ते बघा, मग डेरिव्हेटिव्ह घेतलं तर याचं what is the answer of that we get here? Let's see. So acceleration इज इक्वल टू याचं मायनस ए ओमेगा, पुन्हा हे काय कॉन्स्टंट आहे, राईट. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन ओमेगा टी प्लस अल्फा काय येणार? साइन ओमेगा टी प्लस अल्फाचं डेरिव्हेटिव्ह दॅट वी हॅव कॉस ओमेगा टी प्लस अल्फा, बरोबर, इंटू ओमेगा. आता हे ओमेगाने याला मल्टिप्लाय केलं तर ऍक्सलरेशन इज इक्वल टू काय बघा मायनस ए ओमेगा स्क्वेअर कॉस omega t plus alpha. So this is the relation of an acceleration we got from this diagram. पुन्हा इथे लक्षात घ्या, इथे मी a cos omega t plus alpha याच्यासाठी x घेऊ शकतो की नाही बघा. फ्रॉम दिस फर्स्ट रिलेशन as you see here in first relation x displacement is equal to काय a cos omega t plus alpha. सो याच्यासाठी मी जर x लिहिलं तर हे ऍक्सलरेशन इज इक्वल टू काय होणार मायनस दिस ओमेगा स्क्वेअर लेट मी राईट ॲज इट इज, अँड फॉर दिस आय कॅन राईट एक्स. म्हणजेच इथं ऍक्सलरेशन ऑफ दॅट प्रोजेक्शन पॉइंट एम, बरोबर आहे, ऍक्सलरेशन ऑफ दिस प्रोजेक्शन पॉइंट एम ऑन दिस डायमीटर वी गॉट दॅट इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर एक्स. म्हणजे ऍक्सलरेशन इथं काय आलं ओमेगा मी आपण सुरुवातीलाच घेतलाय कॉन्स्टंट आहे तो, म्हणजेच ऍक्सलरेशन हे काय झालं डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट, आणि हे निगेटिव्ह साइन इंडिकेट काय करतंय दॅट देअर डायरेक्शन्स आर अपोजिट टू इच अदर. आणि मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं जिथे कुठे ज्या मोशन मध्ये अशा प्रकारचं रिलेशन ऍक्सलरेशन आणि डिस्प्लेसमेंट मध्ये आपल्याला मिळते, ऍक्सलरेशन इज प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट बट अपोजिटली डायरेक्टेड, ती मोशन ही कसली मोशन असते? simple harmonic motion. So by this way, okay, we can prove and we can conclude that if you draw a projection of a particle performing UCM on any this diameter, then that projection ची जी displacement होते या diameter वर ती कसली motion असते? simple harmonic motion. I hope you understood this. Thank you.